14वा गोवा मराठी चित्रपट महोत्सव पणजीमध्ये आजपासून सुरू होतोय आणि अवघी मराठी चित्रपटसृष्टी आज या चित्रपट महोत्सवाच्या निमित्तानं पणजीमध्ये आपल्या गोव्यामध्ये अवतरली असं म्हणायला काही हरकत नाही। कुर्ला टू वेंगुर्ला हा चित्रपट या चित्रपट महोत्सवामध्ये त्याचं प्रदर्शन होणार आहे आणि त्या चित्रपटातील अभिनेते महाराष्ट्रातील एक विनोदी अभिनेते उत्कृष्ट दर्जाचे अभिनेते वैभव मांगले आज आमच्या सोबत आहेत। सर तुमचं खूप खूप स्वागत। कसं वाटतं गोव्यात येऊन? खूपच भारी वाटतंय। एकतर म्हणजे असा फिल्म फेस्टिवल महाराष्ट्रातही होत नाही आणि 14 वर्ष गेली गोवा सरकार हा फेस्टिवल इथं घेत आहे आणि खूप भारी वाटतं की एकत्रित असे अनेक उत्तमोत्तम सिनेमे एकत्र येऊन लोकांना पाहता येतात, रसिकांना पाहता येतात। ही एक त्यांच्यासाठी पर्वणी आहे। माझाही सिनेमा याच्यामध्ये आहे कुर्ला टू वेंगुर्ला। विजय कळमकर हा त्याचा दिग्दर्शक आहे आणि खूप भारी वाटतं। एकतर गोव्यात यायचं म्हणजे एक काहीतरी म्हणतो आपण त्याला, एक चैतन्य आतनं फुललेलं असतं आणि फिल्मसाठी इथे येणं आणि सिनेमे सगळे पाहणं ही एक पर्वणी असते। बरोबर। सर तुम्ही सुद्धा कोकण ह्या भागातूनच आहात, काय तुम्हाला साम्य वाटतं किंवा काय तुम्हाला वेगळेपण वाटतं गोवा आणि तुम्ही मालवणमधून आहात, काय वेगळेपण वाटतं? मी आहे संगमेश्वरचा, पण तुला सांगू का गोवा थोडासा पश्चिम घाटामध्ये तिथून तो सुरू वेगळा होतो। म्हणजे खाली कर्नाटकाची बॉर्डर इथून सुरू होते ना आपल्याकडून आणि तो नेचर भलेही तो काय म्हणतो आपण त्याला मालवण, वेंगुर्ला, कुडाळ, सावंतवाडी याच्यात आहे, पण नुसता निसर्ग असत नाही तर मला वाटतं की ना कल्चरसुद्धा फार वेगवेगळं असतं। म्हणजे बरेच जण म्हणतात की केरळ पण सेम आपल्यासारखं आहे। केरळ भलेही नैसर्गिकदृष्ट्या जरी सारखं असलं तरी कल्चरने ना त्याला एक संस्कृती वेगळी आहे, खानपान वेगळं असतं, घरं वेगळी असतात, राहणीमान वेगळं असतं, लोकांची भाषा वेगळी असते। त्यानं मला वाटतं ते सगळं ॲटमॉस्फिअर बनतं। त्यामुळं कोकणी गोव्याची इथे आल्यानंतर घरांची पद्धत जी पोर्तुगीज स्टाईल आहे, त्यांची भाषा वेगळी आहे, तर मला वाटतं की ते एक वेगळं कल्चर तयार होतं। म्हणून निसर्गाचं साधर्म्य सोडलं तर बाकी काय साम्य नाही आहे, वेगळी संस्कृती आहे गोवा म्हणजे, नाही का? हां, आपण पुन्हा एकदा चित्रपटाकडे वळूया। कुर्ला टू वेंगुर्ला या चित्रपटाचं या ठिकाणी प्रदर्शन होणार आहे, स्क्रीनिंग होणार आहे। काय सांगाल, कशा प्रकारची तुमची भूमिका असणार आहे? कारण आम्ही तर गोवेकर म्हणून हा चित्रपट पहिल्यांदाच बघणार आहोत। मला वाटतं प्रीमियरच आहे तो इथे, सो त्यामुळे अनेक विविध प्रकारच्या भूमिका तुम्ही आजपर्यंत केलेल्या आहेत। विनोदी भूमिका असतील, सिरियस भूमिका असतील आणि विविध प्रकारच्या। या चित्रपटामध्ये आम्हाला वैभव मांगले कुठल्या भूमिकेत बघायला मिळणार आहे? विनोदीच आहे माझी भूमिका, पण कुर्ला टू वेंगुर्ला सिनेमा पाहायला अशासाठी पाहिजे कारण त्याच्यामध्ये नेहमी बघा आपण काय म्हणतो की वेंगुर्ल्याकडनं कुर्ल्याकडे प्रवास असतो लोकांचा, गावाकडून शहराकडे असतो। इथून आम्ही वेगळं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की शहराकडून आता गावाकडे चला। कशा अर्थाने की आता सगळी शहरं जर तुम्ही बघाल सॅच्युरेटेड झाली आहेत, ओव्हर सॅच्युरेटेड। म्हणजे मुंबई पुण्यामध्ये आता दळणवळण राहिलं नाही, ट्रॅफिक नाही, रोज 6-6 तासाचं ट्रॅव्हल लोकांना करावं लागतं आहे, 1.5-1.5, 2-2 तास अडकून राहतात लोक। मग हे आयुष्य म्हणजे समजा 5 रुपये मुंबईमध्ये मिळत असतील, पण समजा मला 2.5 रुपयेच मिळतात गावामध्ये, तर लाईफ कुठलं जास्त बरं आहे? तर तो विचार लोकांनी आता करायला पाहिजे असं वाटतं मला। आणि ज्या पद्धतीचा स्ट्रगल, इतका घाणेरडा स्ट्रगल झाला आहे मुंबईमध्ये, ट्रॅव्हलिंग असेल, राहणं असेल, परवडत नाही राहणं, खानपान असेल, म्हणजे काहीच आता त्या अर्थाने काय म्हणतो त्याला आपण, सकस निरोगी राहिलं नाही आहे ना मुंबई किंवा पुणे किंवा मोठी जी शहरं आहेत त्या सगळ्यांचीच ही अवस्था झालेली आहे। सो काहीतरी करून आपण आता पुन्हा गावात येऊनच म्हणजे असे अनेक उदाहरणं आहेत। म्हणजे अनेक उदाहरणं आहेत की मुंबई म्हणजे नुसतं मुंबई नाही, अमेरिकेवरनं सुद्धा लोक चांगल्या नोकऱ्या सोडून गावात येऊन राहिलेले आहेत। मुंबईमधून सुद्धा चांगले लोक उठून गावात आलेले आहेत। संपदा जोगळेकर आमची उत्तम तिचं उदाहरण आहे। सो मला वाटतं की तो विचार आता करायला पाहिजे लोकांनी आणि मुख्यत्वे करून शेतीकडे लोक शेतीकडे वळतायत लोक। त्याच्यात सुद्धा काही सुधारणा, छोटे छोटे उद्योग असतील, काही असेल,
ते मला वाटतं की त्यासाठी हा सिनेमा आम्ही जास्त प्रमोट करतोय. हो हो हो. सर तुमचं स्क्रीनिंग आहे, 2 दिवस हा फेस्टिवल असणार आहे. तुमचं गोव्यामध्ये पुन्हा एकदा स्वागत आणि स्क्रीनिंगसाठी आणि तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. देव बरी करू. येस, थँक्यू.